here I am again repeating the same concept, that is demand paging, because last lecture I explained this concept, okay, but here I am explaining again this concept with the steps. Here there are some steps, okay. So today's lecture I explain this concept in short again and all these steps, okay. So see here, see this diagram, okay. So what happen whenever a process is started, means a CPU start the processing, that time the necessary thing to start that process means for that process is consist of data or instruction or its code, okay. So all that first of all, okay, is resided into the secondary memory, okay. So whenever CPU start processing, because each process is consist of pages, I told already what it means page, okay, and that all pages are resided into the secondary memory. So the necessity is that to swap in all that pages in a secondary memory into the primary memory. So first step what happen whenever CPU start the processing, so first step happen is that all the pages that are necessary for that processing, that process, are first brought from secondary memory to the primary memory, okay. Then next what happen, okay, all that pages are brought into the primary memory, okay. So when it is brought or it is swapped in a primary memory, that stored into the RAM, okay. In a RAM there are frames, there are numbers of frame. So the page that is swapped in from secondary memory is stored, okay, any frame, that is not in a continuous manner, not is in a sequential manner, okay, that's stored anywhere there is an free or empty frame, okay, it's stored, okay. So see here, like page 4, here it is page 4 is stored in frame second, page 3 is stored in frame 4, likewise page 1 is stored in frame 7, okay. So wherever there is an empty space, that pages are stored into the RAM, okay, in a frame, okay. बघा काय होतं की जेव्हा CPU एखादी प्रोसेस सुरू करतो एक्झिक्यूट करायला, तेव्हा ती प्रोसेस ही पेजेसपासून बनलेली असते, ओके. आणि ती पेजेस कुठं असतात, सेकंडरी मेमरीमध्ये असतात. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितले पेजेस किंवा पेज म्हणजे काय. तर काय होतं की त्या प्रोसेसची जी काही पेजेस आहेत ती सेकंडरी मेमरीमधून कुठे येतात, रॅममध्ये आणण्यात येतात, त्याला स्वॅप इन असं म्हणतात. मग ती जेव्हा येतात रॅममध्ये, तेव्हा रॅममध्ये काय असतात, फ्रेम असतात. म्हणजे जेवढी तुमच्या पेजची साईज आहे तेवढीच साईज फ्रेमची पण असते. त्यामुळे पेजेस जे आहेत सेकंडरी मेमरीमध्ये ती रॅमच्या फ्रेममध्ये त्या आणण्यात येतं. पण जेव्हा इथं फ्रेममध्ये आणण्यात येतं तेव्हा ते काय सिक्वेन्शियली एकामागोमाग एकच स्टोअर करण्यात येत नाही. कुठं जिथं फ्रेम मोकळी असेल तिथं ते स्टोअर करण्यात येतं, ओके. म्हणजे काय होतं, सेकंडरी मेमरीमधून प्रोसेससाठी ज्या पेजेस लागतात त्या प्रायमरी मेमरीमध्ये आल्या, ओके. आता पुढं काय होतं की CPU काय करतो की CPU जेव्हा प्रोसेस एक्झिक्यूट करत असतो तेव्हा साहजिकच त्या प्रोसेसचे जी काही पेजेस आहेत ते कुठे आहेत, रॅममध्ये आहेत, बरोबर. ती कुठे आहेत, रॅममध्ये आहेत. ती सगळी कुठे आहेत, रॅममध्ये आहेत, बरोबर. तर आता ती रॅममध्ये आहेत, तर रॅममध्ये नक्की कोणत्या ॲड्रेसला आहेत, ओके. रॅममध्ये ती कोणत्या ठिकाणी स्टोअर्ड आहेत, कारण ही एक फ्रेम आहे, ह्या फ्रेमचा ॲड्रेस आहे, सेम तशीच ही फ्रेम आहे, ह्याचा ॲड्रेस आहे, ही फ्रेम आहे, ह्याचा ॲड्रेस आहे, बरोबर आहे का. मग ती कुठल्या ॲड्रेसला स्टोअर्ड आहेत, ओके. ते कुठं असतं, तर हे इथं असतं, LAESला, लॉजिकल ॲड्रेस स्पेस. मीन्स वॉट, ओके. वेनेवर CPU स्टार्ट्स एक्झिक्युशन ऑफ एनी प्रोसेस, इट okay generates approximate address of that each page, okay, and that address is stored in LAS, logical address space. CPU काय करतो की प्रोसेसचे जे काही पेजेस आहेत जे रॅममध्ये ॲक्च्युअल रॅममध्ये आहेत ती कुठं आहेत, त्यांचा स्टार्टिंग ॲड्रेस काय आहे, ओके. हा ॲड्रेस अंदाजे जनरेट करतो, अंदाजे, त्याला एक्झॅक्ट माहीत नसतं, अंदाजे तो जनरेट करतो. म्हणजे त्यासाठी ॲड्रेस कॅल्क्युलेट करण्यासाठी पण
त्यासाठी पण एक टेक्निक आहे, त्याचा विचार करून त्याचा वापर करून अंदाजे ॲड्रेस जनरेट करतो. आणि तो ॲड्रेस म्हणजे कुठं असतो, हा लॉजिकल ॲड्रेस स्पेसमध्ये असतो. पहिलं पेज ह्या ॲड्रेसला असेल, दुसरी ह्या ॲड्रेसला असेल, हा लॉजिकल ॲड्रेस स्पेसमध्ये ते असतं. ॲड्रेस जनरेट करतो. आता ॲड्रेस जनरेट केल्यानंतर पण ते पेज कुठल्या फ्रेमला असेल हे कुठं स्टोअर्ड असतं, पेज टेबलला. बिकॉज इन लॉजिकल ॲड्रेस स्पेस दॅट ओनली स्टोअर्स ॲड्रेस दॅट इज लॉजिकली जनरेटेड. बट दॅट पेज is actually in which frame. That for that there is a page table that store all information of which page is in which frame. बघा, हा जो पेज टेबल आहे, हा पेज टेबल काय करतो, पेज टेबल स्टोअर करतो की पेजेस कोणत्या फ्रेममध्ये आहेत ते. कारण फ्रेम भरपूर असतात आणि पेजेस जी सेकंडरी रॅममध्ये येतात, स्वॅप इन होतात, तेव्हा ती कुठल्याही फ्रेममध्ये असतात. मग प्रोसेसरला पटकन एक रॅममधलं पेज मिळावं. म्हणून इथं हा पेज टेबल हे मुद्दाम वापरण्यात येतो का, की पेज टेबल लगेच तुम्हाला माहिती येतो की हे पेज कोणत्या फ्रेममध्ये आहे. नसेल तर तुम्हाला प्रत्येक फ्रेमला CPU शोधावं लागलं असतं की पहिल्या फ्रेममध्ये आहे, दुसऱ्या फ्रेममध्ये आहे, तिसऱ्या फ्रेममध्ये आहे, चौथ्या फ्रेममध्ये आहे, शोधत जावं लागलं असतं. तर इथं डायरेक्टच ते मिळतं, पेज टेबल डायरेक्टच देते की पेज 1 कुठल्या फ्रेमला आहे, फ्रेम नंबर 7ला. त्यामुळे डायरेक्ट कंट्रोल कुठे येतो, डायरेक्ट फ्रेम नंबर 7ला ते येणार. पण त्याच्यासोबत इथे एक व्ही असं दिले बघा, व्ही. तर हे व्ही इंडिकेट करतं काय, की फ्रेम 7मध्ये पेज 1 हे कन्फर्म आहे. काय आहे, कन्फर्म आहे. इथं बघा पेज 1 फ्रेम 7मध्ये व्ही इंडिकेट करतो कन्फर्म आहे. म्हणून इथून हा पॉइंटर बघा, इथं पेज फ्रेम नंबर 7ला दिलेला आहे, कन्फर्म आहे. मग ते त्याला पेज मिळतं, CPU ते एक्झिक्यूट करतो. जेव्हा पेज 2साठी बघतो तेव्हा ती फ्रेम कुठे आहे, 3मध्ये. तेव्हा तो फ्रेम ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसऱ्या फ्रेममध्ये तो जातो. पण फ्रेम नंबर 3मध्ये ते पेज ॲक्च्युअल नाही आहे, म्हणून इथं आय आहे बघा, जो आय इंडिकेट करतो की इनव्हॅलिड. आय इंडिकेट करतो इनव्हॅलिड, म्हणजे ती फ्रेम फक्त अलोकेट करण्यात आलेली आहे, पण पेज अजून सेकंडरी मेमरीमधून प्रायमरी मेमरीमध्ये आलेलं नाही आहे. हे इंडिकेट होतं इनव्हॅलिड. आणि हे इनव्हॅलिड जेव्हा होईल तेव्हाच बघा, म्हणजे या स्टेप्स ज्या आहेत बघा, या स्टेप्स तुम्हाला सांगतो आता. पहिल्यांदा बघा, की इथं पहिली स्टेप अटेम्प्ट टू ॲक्सेस पेज. पहिल्यांदा पेज ॲक्सेस करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतो, CPU पेज ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करतो. सेकंड, इफ पेज इज व्हॅलिड मीन्स इन अ प्रायमरी मेमरी देन कंटिन्यूइंग द प्रोसेसिंग. म्हणजेच काय बघा, जर इथं हे पेज असेल, इथं हे व्हॅलिड असेल तर साहजिकच एक्झिक्युशन काय होतं, CPU कंटिन्यू करतो. जर इनव्हॅलिड असेल तर इथे जो पॉईंट आहे बघा, इफ इट इज इनव्हॅलिड देन पेज फॉल्ट इज ऑकर. म्हणजे जे कुठं होतं, इथं होतं बघा, या स्टेपला होतं, ते कुठल्या स्टेपला, या स्टेपला होतं इनव्हॅलिड. हे इनव्हॅलिड याचा अर्थ काय, फ्रेम 3 रॅममधली ही पहिली फ्रेम, दुसरी, तिसरी फ्रेम अलोकेट आहे, पण ह्याच्यामध्ये अजून हे पेज आलेलं नाही, दॅट इज इनव्हॅलिड. हे इनव्हॅलिड होतं आणि त्यावेळेस पेज फॉल्ट ऑकर होतो, म्हणजे पेज त्याच्यामध्ये नाही आहे, असा फॉल्ट ऑकर होतो. पण जेव्हा पेज फॉल्ट ऑकर होतो तेव्हा पुढं बघा, आता काय पुढची स्टेप काय बघा, दॅट इज इट इज पेज फॉल्ट ऑकर होतो. पुढं चेक इट इन अ मेमरी रेफरन्स आर व्हॅलिड. इथं बघा, नाही तर बघा, आता आपण वाटलंच रीड करूया. चेक इट द मेमरी रेफरन्स आर व्हॅलिड रेफरन्स टू द लोकेशन ऑन अ सेकंडरी मेमरी. इफ नॉट द प्रोसेस इज टर्मिनेटेड. illegal memory access, otherwise we have page in the requested page. आता इथे काय होतं बघा, इथं काय होतं, जेव्हा हे इनव्हॅलिड होतं तेव्हा ह्या पेजची, म्हणजे कोणतं पेज, ॲक्च्युली पेज नंबर 2 आहे ते बघा, पेज नंबर कोणता आहे, 2साठी सर्च करते ते. इथेच बघा, पेज नंबर 2साठी सर्च करते ते. इथं पेज नंबर 3 फ्रेम नंबर 3मध्ये ते नाही आहे, त्यामुळे ते पेज सेकंडरी मेमरीमध्ये शोधण्यात येतं. जर ते पेज नसेल सेकंडरी मेमरीमध्ये, समजा ते पेज सेकंडरी मेमरीमध्ये पण नसेल, तेव्हा तो इनव्हॅलिड रेफरन्स असं दर्शवण्यात येतो, चुकीचा रेफरन्स दर्शवण्यात येतो आणि प्रोसेस कंटिन्यू होत नाही. पण जेव्हा असेल, इथे दिसतं बघा, जेव्हा ही प्रोसेस पेज आहे तेव्हा ते पेज त्याच्यातून घेण्यात येतं आणि इथं आणण्यात येतं. आता हा ॲक्च्युली कर्सर मी जो दिला आहे इथं हा ॲरो दाखवला आहे बघा, हा ॲरो हा चुकीचा पडला ॲक्च्युली. तो पेज नंबर, फ्रेम नंबर पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथ्या फ्रेमला पडला. ॲक्च्युली तो इथं वरती पडायला पाहिजे होता,
हा इथून ॲक्च्युली इथं पडायला पाहिजे होता. ओके, तो तुम्ही इथं कन्सिडर करा. तर हा पेज जिथं सेकंडरी मेमरीमध्ये असेल तिथून ते घेण्यात येतं आणि कुठं आणण्यात येतं, फ्रेम नंबर 3मध्ये ते आणण्यात येतं. आणि आणल्यानंतर, आणि ह्यालाच म्हणायचं डिमांड पेजिंग. ह्या कन्सेप्टलाच काय म्हणायचं, डिमांड पेजिंग. म्हणजे जे पेज प्रोसेसिंगला लागतं प्रोसेसरला, ते जर नसेल रॅममध्ये तर ते त्याची डिमांड करण्यात याची, त्याची मागणी करण्यात याची सेकंडरी मेमरीमधून. तर सेकंडरी मेमरीमधून ते प्रायमरी मेमरीमध्ये आणण्यात येणं, ह्यालाच म्हणायचं डिमांड पेजिंग. जर ते आणण्यात आलं तर साहजिकच प्रोसेस काय करणार, ते कंटिन्यू करणार. परत प्रोसेस काय करणार, पुढचं पेज बघणार. पेज नंबर काय बघणार, ते CPU काय बघणार, पेज नंबर 3 बघणार. फ्रेम नंबर 4मध्ये आहे, व्हॅलिड आहे, त्यामुळे तिथून ते घेणार, कंटिन्यू करणार. सेम पेज नंबर 4 फ्रेम नंबर 2ला आहे, परत ते कंटिन्यू करणार. ओके, नसेल तर त्या पेजची डिमांड करण्यात येणार, ह्यालाच म्हणायचं डिमांड पेजिंग. तर इथं बघा, इथं आपण बघतोय स्टेपला आलो होतो मी, या स्टेपला आलो होतो, चेक करा. ओके, शेड्यूल, पुढची स्टेप बघा, शेड्यूल अ डिस्क ऑपरेशन टू बी रीड द डिझायर्ड पेज ओके इन टू द मेमरी. म्हणजे जर पेज जर सेकंडरी मेमरीमध्ये असेल तर शेड्युलिंग करण्यात येतं, ते काय तर पेज रीड करण्यात येतं, कशातून, सेकंडरी मेमरीमधून ते पेज. ओके, पेज इन टू द मेन मेमरी. बघा, हे पेज आहे ते कशामध्ये, मेन मेमरीमध्ये घेण्यात येतं, जर पेज अवेलेबल असेल तर. ओके, रिस्टार्ट द इन्स्ट्रक्शन, पुढची स्टेप बघा, रिस्टार्ट द इन्स्ट्रक्शन दॅट वॉज इंटरप्टेड बाय द ऑपरेटिंग सिस्टीम. जिथं ते थांबण्यात आलं होतं, बघा, जी प्रोसेस थांबण्यात आली होती, म्हणजे प्रोसेस कुठं थांबते, पेजसाठी थांबते. इथे प्रोसेस कुठे थांबली होती, इथं प्रोसेस जी थांबली होती ती पेज 2साठी थांबली होती. पेज 2 फ्रेम 3मध्ये इनव्हॅलिड दाखवल्यामुळे पेज नाही आहे याच्यामध्ये, त्यामुळे ते पेजची रिक्वेस्ट करण्यात येते, रिक्वेस्ट करून ते पेज शोधून मग याच्यामध्ये आणण्यात येतं, आणि जिथं ती प्रोसेस थांबलेली आहे तिथून पुढे एक्झिक्युशन कंटिन्यू होतं. ओके, ह्यालाच काय म्हणायचं, डिमांड पेजिंग आणि त्याच्या स्टेप्स. ओके.